पिवळ्या अक्षरात दिलेल्या वस्तूंना घेऊन आपण फाफड्याची कणिक बांधायची आहे. वरील पदार्थ टाकल्यावर त्याच्यामध्ये तेल टाकून पिठाला बरोबर मसळून घ्या. एकदम पाणी न घेता थोडं थोडं पाणी घेऊन आपण कणिक बांधायची आहे. आता या स्टेजवरती थोडं हातावर तेल घेऊन कणिक मसळा, म्हणजे ती कणिक आहे ना, ती हाताला आणि भांड्याला चिटकणार नाही. हे बघा, तुम्हाला याप्रमाणे कणकेची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता ही फाफड्याची कणिक एकदम मस्त रेडी आहे. आता त्याला आपण अर्ध्या तासाचा रेस्ट द्यायचा आहे. कणिकला अर्धा तास रेस्ट दिल्यानंतर त्याला परत एकदा मळून घ्यायची आहे. आणि आता त्याची दाखवल्याप्रमाणे गोटी बनवायची आहे. फाफडा लाटायची एकदम युनिक पद्धत असती. जर तुम्ही त्याची प्रॅक्टिस केली तर तुमचे फाफडे मस्त लाटले जातील. हे बघा कसा मस्त फाफडा फुललाय. आता त्याला अलटून पलटून दोन्हीकडून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. फाफडा व्यवस्थित तळा. तो जास्ती लाल पण नाही झाला पाहिजे आणि कच्चा पण नाही राहिला पाहिजे.
शिकवणार आहे. आपल्याला 2 चटणी बनवायच्या आहेत. एक आहे पपईची चटणी आणि दुसरी चटणी आहे ती चण्याच्या डाळीच्या पिठाची चटणी. त्या चटण्यांशिवाय फाफडे खायला मजाच नाही. या ज्या 2 चटण्या मी तुम्हाला शिकवणार आहेत त्या एकदम ऑथेंटिक गुजराती टाईपच्या चटण्या आहेत, ज्या फाफड्याबरोबरच खातात. आज दसऱ्याचा सण आहे आणि त्या दिवशी गुजराती लोक फाफडे खातात आणि आजच्या दिवशी गुजरातमध्ये करोडो रुपयाचे फाफडे विकले जातात. मी आता हिरवी कच्ची पपई घेतली आहे. त्याला आता मी व्यवस्थित धुवून घेतलं आहे आणि त्याला आता मी खिसती आहे. त्याला मी आता खिसतीये. तुम्ही त्याला छोट्या किसणीवर पण खिसू शकतात आणि मोठ्या किसणीवर पण खिसू शकतात. पण जर तुम्ही मोठ्या किसणीमध्ये खिसलं तर तुम्हाला त्याची टेस्ट चांगली लागेल. आपल्याला पपईच्या मधल्या बिया घ्यायच्या नाहीयेत, तर त्या आपण वगळायच्यात. मधल्या बियांचा भाग आपण त्याच्यात घ्यायचा नाहीये. आता या खिसात तुम्ही चवीप्रमाणे मीठ टाका, टेस्टप्रमाणे तिखट टाका आणि चिमूटभर हळद टाका. आता 2 चमचे तेल टाकून कढईमध्ये गरम करायला ठेवा. त्याच्यामध्ये राई टाका, आता जो पपईचा आपण खीस केला होता तो असा सगळं मिक्स करून घ्या. आता चिमूटभर हिंग टाका, मग चिमूटभर हळद टाका, मग लिंबडाची पानं टाका आणि मग मिरच्या टाका. आणि मग बरोबर परतून घ्या. छानपैकी परतून झालाय. आता जो आपण पपईचा खीस केला होता तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता मी व्यवस्थित त्याला परतून घेतेय. फक्त 1 ते 2 मिनिटात परता आणि मग लगेच गॅस बंद करून टाका. या चटणीला जास्ती शिजवायची नसती, कच्चीच सर्व करायची असती. या 2 चटण्यांशिवाय तुम्हाला फाफडे खायची मजा येणार नाही. मस्तपैकी स्पायसी चटणी तयार आहे. आता मी तुम्हाला दुसरी चटणी शिकवतीये, बेसनच्या पिठाची चटणी. त्याच्यामध्ये आपण 3 चमचे बेसन घेतलंय. त्याच्यामध्ये आता आपण तुमच्या टेस्टप्रमाणे मीठ टाका, अर्धा चमचा हळद टाका आणि 2 चमचे साखर टाका. मग 1.5 कप पाणी टाका आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित हलवा, त्याच्यामध्ये लम्स राहायला पाहिजे नाही. हे बघा, तुम्ही या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे. आता एक कढई घ्या, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाका. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये राई टाका. आता राई तडतडली की त्याच्यामध्ये हिंग टाका. चिमूटभर हिंग टाका. आता कडीलिंबाची पानं टाका. आता हिरव्या मिरचीचे काप टाका. आता आपण त्याला व्यवस्थित परतून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण बेसनच्या पिठाचा जो घोळ तयार केला होता तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे.
या चटणीला कॉन्स्टंट 10 मिनिटं हलवत राहा, म्हणजे त्याच्यामध्ये लम्स राहणार नाही. ही चटणी थोडीशी लिक्विडच ठेवा, ही गार झाल्यानंतर घट्ट होती. ही आता हे बा आपली चटणी तयार आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघून घ्या आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा लिंबूचा रस टाकून गॅस बंद करून टाका आणि ही चटणी आता आपली सर्विंगसाठी तयार आहे.